कोकणच्या मातीतून सुरू झालेल्या आणि गेली 37 वर्ष निर्भीड, विश्वासार्ह व जनतेच्या प्रश्नांना सातत्याने वाचा फोडणाऱ्या दैनिक कोकण 7चा 37वा वर्धापन दिन सोहळा सोमवार 20 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता सावंतवाडी येथील राजवाडा बँक्वेट हॉल येथे मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे। या सोहळ्याच्या निमित्तानं प्रशासनातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान केला जाणार आहे। पाहूयात। निर्भीड, विश्वासार्ह आणि सडेतोड हे ब्रीदवाक्य कायम झोपत कोकण साधनं गेल्या 3 दशकांहून अधिक काळ कोकणातील जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम केलंय। ग्रामीण भागातील विकास, शेतकरी, मत्स्य व्यवसाय, शिक्षण, पर्यटन, सामाजिक प्रश्न आणि लोकहिताच्या विषयांना प्राधान्य देत कोकण साधनं वाचकांचा विश्वास संपादन केलाय। आज कोकणातील एक प्रभावी, विश्वासार्ह माध्यम म्हणून दैनिक कोकण 7ची ओळख निर्माण झाली आहे। या वर्धापन दिन सोहळ्याचं विशेष आकर्षण म्हणजे बदलतं कोकण या विशेषांकाचं मान्यवरांच्या हस्ते होणारं प्रकाशन। या विशेषांकातून कोकणातील बदलतं चित्र, विकासाची वाटचाल, विविध क्षेत्रातील यशस्वी व्यक्तिमत्व, प्रशासनातील सकारात्मक बदल, उद्योग, पर्यटन, शिक्षण, कृषी, सामाजिक उपक्रम आणि भविष्यातील विकासाच्या संधी यांचा सविस्तर वेध घेण्यात आला। याचबरोबर शासकीय सेवेत प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे आणि लोकाभिमुख कार्य करणाऱ्या विविध विभागातील कर्तव्यदक्ष अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा विशेष सत्कार करण्यात येतोय। आपल्या कामातून समाजात सकारात्मक बदल घडवून आणणाऱ्या या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना सन्मान चिन्ह आणि प्रशस्ती पत्र देण्यात येणार आहे। या सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवर, लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, वाचक यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन कोकण 7चे संपादक संचालक संजय ढवळीकर आणि मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी केलंय।